जय शिवराय मित्रांनो, आपलं स्वागत आहे D.i.I.T परांडा या यूट्यूब चॅनलवर। आजची नोकरी संदर्भातील अपडेट माहिती पाहण्यासाठी आपण काय करा, आमच्या D.i.I.T नोकरी मदत केंद्राच्या वेबसाईट पोर्टल या। वेबसाईट पोर्टल आल्याच्या नंतर जर तुम्ही आमचे अधिकृत सभासद असाल तर लॉग इन करून घ्या, नसाल डायरेक्ट वेबसाईटवर क्लिक करा। आपल्यासमोर नोकरी संदर्भात वेबसाईट जाहिराती। आजची सर्वात महत्त्वाची अपडेट व महत्त्वाची जाहिरात म्हणजे पूर्व रेल्वेत अप्रेंटिस पदाच्या 3366 जागांसाठी भरती निघालेली आहे। याला आपण ईस्टर्न रेल्वे असे म्हणू शकतो। सविस्तर माहिती पाहण्यासाठी आपण या लिंकवर क्लिक करा। या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर रेल्वेची सविस्तर माहिती ओपन होत आहे। आपण या ठिकाणी पाहू शकता पदाचे नाव अप्रेंटिस प्रशिक्षण, शैक्षणिक पात्रता या ठिकाणी दिलेली आहे। 50% गुणांसह 10वी उत्तीर्ण, ITI मध्ये फिटर, वेल्डर, मेकॅनिकल, मेकॅनिकल, डिझेल मेकॅनिकल, कारपेंटर, लाईनमॅन, वायरमॅन, रेफ्रिजरेटर, AC मेकॅनिकल, इलेक्ट्रिशियन अशा पद्धतीची विविध क्षेत्रातील ITI उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी आहे। यासाठी वयाची अट दिलेली आहे 15 ते 24 वर्ष। 15 ते 24 वर्ष यामध्ये SC आणि ST उमेदवारासाठी 5 वर्ष राहील, OBC साठी 3 वर्ष राहील। सदरील भरतीचे नोकरीचे ठिकाण हे पश्चिम बंगाल असेल। पश्चिम बंगालमध्ये प्रशिक्षण घ्यावे लागणार आहे। सदर भरतीसाठी ओपन व OBC या उमेदवारासाठी 100 रुपये चलन आहे। त्याचबरोबर कास्ट, SC, ST व अपंग यांसाठी फीज नाही। ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख आहे 3 नोव्हेंबर 2021। सदरील भरतीचे ऑनलाईन अर्ज करण्याचे फॉर्म हे 4 ऑक्टोबर 2021 पासून चालू। आपल्याला सविस्तर माहिती व जाहिरात पाहिजे असेल तर आपण या टॅबवर क्लिक करून जाहिरात पाहू शकता। अशा प्रकारे आज आपण पूर्व रेल्वेत ईस्टर्न रेल्वेमध्ये 3366 पदांची जी निघाली याची सविस्तर पाहिली। फॉर्म कसा भरायचा या संदर्भात आपण आमचा व्हिडिओ पहा। व्हिडिओ पाहण्यात आपल्याला नोटिफिकेशन मिळवण्यासाठी त्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन क्लिक करा।